नमस्कार, प्रणितास किचन मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बनवतो आहे ब्रेड पकोडा। नेहमीच्या पकोड्यांपेक्षा याची रेसिपी थोडीशी वेगळी आहे। ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल। सगळ्यात आधी आपण पकोड्यांसाठी लागणारी चटणी बनवून घेऊ। चटणीसाठी मी अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलं आहे, अर्धी वाटी कोथिंबीर, एक हिरवी मिरची, 5-6 लसूण पाकळ्या आणि मीठ घेतलं आहे। याची मिक्सरवर चटणी करून घ्यायची। अगदी 1-2 चमचे पाणी यात घालून चटणी करून घ्यायची, कारण चटणी पातळ झाली तर ब्रेड ओला होईल आणि पकोडे व्यवस्थित होणार नाही। आता याची मी चटणी बनवून घेते। आता आपण पकोड्यांचं बॅटर तयार करून घेऊ। एकीकडे मी पकोडे तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलं। इकडे मी बाउलमध्ये 1 वाटी बेसन घेतलंय आणि 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलंय। हा मी एक मध्यम आकाराचा बटाटा किसून घेतलाय, तो यात घालू। बटाट्याचा किस काळा पडू नये म्हणून मी पाण्यात घालून ठेवला होता। आता यात 1 चमचा चिली फ्लेक्स घालायचे आणि चवीनुसार मीठ घालायचं। आधी आपण हे मिक्स करून घेऊ। आणि आता लागेल तसं थोडं थोडं पाणी यात घालून बॅटर तयार करून घेऊ। भाजीच्या पिठासारखं हे पीठ आपल्याला बनवायचंय। यात बेकिंग सोडा नाही टाकला तरी चालेल, कारण आपण यात तांदळाचं पीठ भरपूर प्रमाणात वापरलंय, त्यामुळे हे छान खुसखुशीत होतात। बॅटर खूप घट्ट बनवायचं नाही, हे असं इतकं पातळ बॅटर आपल्याला लागेल। ब्रेडच्या स्लाइसचे मी 2 त्रिकोणी तुकडे करून घेतले। त्यावर आता ही चटणी लावायची। तुम्ही ब्रेडच्या अख्ख्या स्लाइसवर चटणी लावून नंतर ब्रेड कट केला तरी चालेल। यावर मी चीजच्या स्लाइसचे छोटे 2 तुकडे ठेवणार आहे। चीज तुम्ही किसून यात घातलं तरी चालेल, किंवा चीजचा अख्खा स्लाइस यावर ठेवून नंतर ब्रेड आणि चीज कट करून घेतलं तरी चालेल। आता याच्या कडांना असं थोडंसं बॅटर लावून घेऊ, म्हणजे ब्रेडच्या कडा व्यवस्थित चिकटल्या जातील। यावर हा ब्रेडचा दुसरा भाग ठेवायचा आणि असं थोडंसं दाबून घ्यायचं। आणि आता हे सँडविच आपण या बॅटरमध्ये डिप करून घेऊ। बॅटर सगळ्या बाजूंना व्यवस्थित लावून घ्यायचं, म्हणजे पकोडा तळताना तेलात सुटणार नाही। आणि आता गरम तेलात पकोडा असा अलगद सोडायचा। वरून यावर असं थोडस बॅटर टाकायचं, म्हणजे पकोडा छान कुरकुरीत होतो। मीडियम गॅस वर दोन्ही बाजूंनी छान क्रिस्पी होईपर्यंत पकोडा तळून घ्यायचा।
पकोडा तळून झालाय, आता आपण काढून घेऊ. यातलं तेल असं व्यवस्थित निथळून घ्यायचं. आता याच पद्धतीने आपण आणखी एक पकोडा तळून घेऊ. छान क्रिस्पी पकोडे तयार झालेत. चवीला हे खूपच छान होतात. हे पकोडे तुम्ही सॉस सोबत सर्व्ह करा किंवा नुसतेही अप्रतिम लागतात.